भारत माता की जय। दोनों हाथ जरा भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। अच्छा विशेष अशा दौऱ्यासाठी उपस्थित आदरणीय अनुरागजी ठाकूर साहेब या भागातील लोकप्रिय असे आमदार आमचे मित्र आदरणीय गणपत शेठ गायकवाड आमचे सर्वांचे ज्येष्ठ असे मार्गदर्शक व आमदार आदरणीय संजयजी केकर साहेब त्याचबरोबर आमदार कुमार ऐलानी भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शशिकांत कांबळेजी आदरणीय गुलाबराव कलंजीजी सन्माननीय या भागातील मंडळाचे अध्यक्ष वारेजी आणि त्याचबरोबर या जिल्हा परिषदेमध्ये आपल्या सर्वांमुळे आणि आपल्या सर्वांच्या एकीमुळे निवडून आलेले आमचे मित्र श्याम पाटीलजी दुसरे आमचे बँकेचे संचालक राजेजी सन्माननीय संपूर्ण आणि कल्याणपूर्व या भागातील भारतीय जनता पार्टीचे आमचे अध्यक्ष आदरणीय संजय मोरेजी एवढे कार्यकर्ते आहेत सर्वांची नावं घेतली तर बराच वेळ लागेल परंतु आपण सर्व मान्यवर आणि हा पूर्ण भाग आणि या भागातील असणारे सर्व नागरिक शेतकरी आपण सर्वजण आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वप्नातील भारत तुम्हाला आम्हाला सर्वांना बनवायचा आहे आणि हा स्वप्नातील भारत जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर बनवायचा असेल तर भारताला महासत्ता बनवण्याचं स्वप्न हे उराशी बाळगून गेली 75 वर्ष या देशातील नागरिक या देशातील असणारा प्रत्येक जो देशावरती प्रेम करतो तो पाहत होता आणि या 75 वर्षामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल की गेल्या अनेक समस्या आणि या समस्यांवरती ज्या अडचणी आहेत त्या अडचणीतून मात करून सहजपणे देशाला एक वेगळ्या दिशेला नेण्याचं काम हे सातत्याने माननीय पंतप्रधान करतात प्रत्येक कष्टकरी असेल शेतकरी असेल या प्रत्येकाला कशा पद्धतीने सरकार आणि सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न करणं पूर्वीची जी सरकार होती ही सरकार ज्या पद्धतीने काम करत होती त्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होता आणि हा भ्रष्टाचार दूर झाला पाहिजे म्हणून काय करता येऊ शकतं पारदर्शकपणे काम कसं उभं राहील आणि शेवटच्या व्यक्तीला न्याय कसा मिळेल आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने जवळजवळ देशामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून 243 अशा योजना या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सुरू केल्या आणि त्याचा प्रत्यक्षपणे लाभ हा इथल्या असणाऱ्या प्रत्येक कष्टकरी जनतेपर्यंत पोहोचायला लागला प्रत्येक गावातील प्रत्येक ग्रामपंचायतीमधील प्रत्येक सदस्याला वेगवेगळ्या पद्धतीने लाभ कसा मिळेल 14 वित्त आयोगाचे पैसे इथे असणाऱ्या सरपंचांना माहीत आहे सरपंच फक्त नामधारी असायचे परंतु नामधारी सरपंचाला सुद्धा त्या भागामध्ये त्यांना आवश्यक असणारं त्या ग्रामपंचायतीला आवश्यक असणारं काम करण्यासाठी निधी कसा देता येईल म्हणून 14 वित्त आयोगाचे पैसे डायरेक्ट त्या ग्रामपंचायतीमध्ये जायला सुरुवात झाली आणि आज त्यामुळे खऱ्या अर्थाने विकासाला एक वेगळ्या पद्धतीने गती देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू झालं केंद्रातून या पद्धतीने जे काम सुरू झालं हे आपणा सर्वांना माहीत आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना आपण सर्वांनी 2009 आपण सर्वांनी आणि त्यानंतर 2014 आणि यानंतरचा काळ आपण सर्वांना माहीत आहे की 2014 ते पंतप्रधान म्हणून निवडून आले त्यानंतर 2019 निवडून आले स्पष्ट बहुमताने निवडून आले आता यानंतरच्या काळातला जो टप्पा आहे तो आपल्याला 2024 पुन्हा एकदा त्यांना बहुमत आणि बहुमताने निवडून आणायचं आणि म्हणून त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना देशहिताच्या दृष्टिकोनातून काही निर्णय घेणं आवश्यक आहे आपल्या पुढच्या पिढीसाठी निर्णय घेणं आवश्यक आहे आपल्या पुढच्या पिढीला एक चांगलं उज्ज्वल भविष्य हे तुम्हाला आम्हाला सर्वांना द्यायचं असेल तर हा देश कोणाच्या हातात गेला पाहिजे
सक्षम व्यक्ति हातात गेला पाहिजे हे आपल्या सर्वांना माहित आहे। आणि म्हणून या सर्व भागांमध्ये आदरणीय अनुराग जी असतील आणि पूर्णच्या पूर्ण देशामध्ये केंद्रीय मंत्र्यांचा वेगवेगळ्या मतदार संघामध्ये तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या ज्या केंद्राच्या असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेण्यासाठी हा दौरा आहे। आणि हा दौरा जो आहे त्या दौऱ्याच्या माध्यमातून आपल्या सर्व समस्या या त्या ठिकाणी पोहोचवणं हे गरजेचं आहे। मी एक बांधकाम मंत्री म्हणून मला एकच महिना झालाय, त्या एक महिन्यामध्ये चार्ज घेतल्यानंतर या श्रीमलंची सेवा करण्याची मला संधी मिळाली। 2009 पासून आजपर्यंत ज्या विषयासाठी आताच गणपत शेट्टी सांगितलं, पण इथे असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची जी भावना आहे की लवकरात लवकर ते श्रीमलंग पट्टीमध्ये असणारं जे काम आहे जे गेल्या अनेक वर्ष बंद आहे ते चालू झालं पाहिजे। मी ज्या दिवशी चार्ज घेतला त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्या संबंधित काय करता येऊ शकतं त्या संदर्भामध्ये काम करायला सुरुवात केली। ज्या कॉन्ट्रॅक्टरने ते काम पैशाअभावी थांबलंय त्याला दुसरा माणूस जोडून देणं, त्याचं एक एक्स्ट्रो अकाउंट काढणं आणि त्यामुळे त्याला त्याच्यामध्ये मदत करणं आणि वणीचा असणारा असंच काम करणारा एक कॉन्ट्रॅक्टर त्याला ते काम त्या सगळ्या विषयामध्ये देणं आणि येणाऱ्या फेब्रुवारी ते मे मध्ये फेब्रुवारीमध्ये त्याची ट्रायल होईल आणि मे मध्ये ते आपणा सर्वांसाठी खुलं होईल हे मी या ठिकाणी सांगितलं। आपणा सर्वांच्या मनामध्ये गेली अनेक वर्ष ज्या अडचणी आहेत ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत हेच या प्रसंगी सांगतो। आपण सर्वांनी ज्या पद्धतीने हे इथला असणारा प्रत्येक कार्यकर्ता या कार्यकर्त्यांनी हिंदुत्व आणि विकास या दोन गोष्टीवरती प्रचंड विश्वास ठेवलाय, मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना तेवढंच विनंती करतो की आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही, एवढंच सांगून थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।